बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची जाहीर सभा सावंतवाडीत गांधी चौकात पार पडली. पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, गेली अनेक वर्ष आपण पाहत आहोत की भारताला विश्वगुरू बनवण्याचं एक स्वप्न आपण पाहिलंय आणि सातत्यानं आपण प्रयत्न करतोय. त्या दृष्टीने आपली वाटचाल चालू आहे आणि आपल्याला माहिती आहे 2047 पर्यंत आपल्याला भारताची अर्थव्यवस्था एका महासत्तेत रूपांतर करायचे आहे. त्या दिशेने आपली वाटचाल सुद्धा सुरू आहे. पण भारत विरोधी काही संघटना, काही त्यांची पिलावळ आहे, त्यांना हे बघवलं जात नाहीये. त्यामुळे त्यांच्याकडनं काही ना काही चळवळी वळवळी सुरू आहेत आणि या सर्वाला बळी न पडता आपण सर्वांनी एकत्र राहून याचा विरोध करणं गरजेचं आहे. आपल्याला माहीत असेलच की आत्ता महाराष्ट्रातला सध्याचा चर्चेचा मुद्दा आरक्षणावर खूपच वादविवाद सुरू आहेत. पण या सगळ्यांना मात करण्यासाठी आपण एकत्र राहण्याची गरज आहे. भारताला आपल्याला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवायचंय. त्यामुळे जातीवाद आणि प्रांतवादामध्ये न पडता आपण सर्वांनी एकत्रपणे याला सामोरे जाणं गरजेचं आहे. गंभीर समस्या निर्माण होऊ शकते. JNU सारख्या विश्वविद्यालयात आपण पाहिलं असेल की भारत विरोधी संघटना आहेत, भारत तेरे तुकडे होंगे अशा प्रकारच्या घोषणा दिल्या जातात. भारत विरोधी काही चळवळी चालवल्या जातात. पण आपल्याला माहीत असेलच, आपल्यासारखे अनेक छात्र नेते तिथे आहेत. आपल्यासारखे सर्व एक छात्र आहेत, ते एकत्र येऊन याचा विरोध करतात आणि याच्या विरोधात एकत्र येऊन एक वैचारिक युद्ध जे आहे त्याला आपण त्यांना विरोध करत आहोत आणि सक्षमपणे उत्तर देत आहोत. कोकन की महिलाएं को कोकन सम्मान और एक आदर की दृष्टि से देखता है. कोकन में महिलाओं को आदर्शवादी और आधारशीलता के रूप में देखा जाता है. लेकिन भाइयों और बहनों, यही परिस्थिति हर जगह नहीं है. यह परिस्थिति हर राज्य और हर प्रदेश में अलग है. कुछ दिन पहले की ही बात है, हम संदेश खली में देखे तो हमारी महिलाओं के ऊपर न जाने कितने तरीके के अत्याचार हुए. जो राजकीय पक्ष जो अपॉइंट होके आता है कि वो लोग औरतों की संरक्षा करे, सुरक्षा करे, वही आज महिलाओं के सुरक्षा के लिए घात बना हुआ है. हमारे रक्षक ही हमारे भक्षक बन जाएंगे तो महिलाएं सुरक्षित कैसे रहेंगी. हाल ही की बात है कि आरजीकर मेडिकल कॉलेज में जिस महिला डॉक्टर के साथ रेप और हत्या की मामला सामने आई. दोस्तों, वो महिला डॉक्टर बनके हमारे समाज में सेवा करना चाहती थी. वह सेवा क्या करेगी, हम उसकी रक्षा ही नहीं कर पाए. इस इतनी क्रूर तरीके से उसका बलात्कार करके हत्या कर दी गई. मानवता एकदम से शर्मसार हो गई है. और यहीं तक बात नहीं ठहरी थी. उसको ये कृत्य को छुपाने के लिए शासन ने हर एक तरीके का अपना काम किया. मीडिया में ये बातें ज्यादा चलने नहीं दी. प्रोटेस्टर्स पे हमला किया गया. अब प्रोटेस्टर्स जहां बैठे वहां पे पानी फेंके गए, उन पे गोले चलाए गए, उनकी आवाज बंद करने की कोशिश की गई. ऐसे शासन से हम क्या उम्मीद रखेंगे. अगर हम स्टैटिस्टिकली देखें तो भारत में लगभग 15% ऐसी महिलाएं हैं जिन्होंने कभी ना कभी अपने जीवन में अत्याचार झेला है. और ये अगर हम कोकण की बात करें तो यह आंकड़ा घटकर 4% हो जाता है. निर्मिती कुठून झाली, कशामुळे झाली आणि ती भारताचं भविष्य कसे बदलेल. ईव्हीएम का आलं. पहिल्यांदा बॅलेट पेपरद्वारे मतदान केलं जायचं, परंतु त्या बॅलेट पेपरद्वारे अनेक छेडछाडीचे प्रकरण आपल्या समोर येऊ लागले. डमी वोटिंग करू लागले, एक्स्ट्राचे वोटिंग होऊ लागले. त्यामुळे ते बॅलेट पेपरचं काम थोडंसं स्थिरावलं. त्याचप्रमाणे आपली लोकसंख्या देखील वाढली. त्या बॅलेट पेपर पुरवण्याची यंत्रणा सुद्धा आपल्याला कमी पडू लागली. त्यामुळे बॅलेट पेपर थोडे कमी करून भारत सरकारने आपल्या समोर ईव्हीएम मशीन ठेवली.
1982 रोजी भारतात ईव्हीएम आलं. केरळमध्ये एका छोट्या मतदानासाठी, एका छोट्या निवडणुकीसाठी ईव्हीएमचा पहिला वापर करण्यात आला. आणि त्यानंतर 2004 साली ईव्हीएमचा लोकसभेच्या निवडणुकांसाठी वापर करण्यात आला. आता जे विरोधी पक्ष नेते आहेत, जे विरोधी नेते आहेत, ते ईव्हीएम बाबत म्हणतात, त्यांच्या काही टीका आहेत. ते म्हणतात की आम्हाला मतपत्रिकेचीच ती मागण्या करतात, म्हणजे बॅलेट पेपरद्वारेच मतदान झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. मला यावरती एक सांगायचं आहे. 1946 रोजी जेव्हा मतदान झालं होतं तेव्हा काँग्रेस विरुद्ध मुस्लिम लीग आणि अनेक छोट्या छोट्या ज्या पक्ष होते त्यांमध्ये ही लढत होती. तेव्हा आपल्यासारखे जिल्हे किंवा काही नव्हतं. पंजाब, सिंध, गुजरात, हिंद, मराठा असे त्यावेळी 12 प्रदेश होते. आणि त्या 12 प्रदेशापैकी 8 प्रदेशांमध्ये काँग्रेसचं सरकार आलं होतं आणि 4 प्रदेशांमध्ये बाकीच्या लोकांचं सरकार आलं होतं. परंतु काँग्रेसवाल्यांनी काय केलं तर ह्या चार प्रदेशांना वाईट टाकण्याचं काम केलं. आता तुम्हीच विचार करा की बॅलेट पेपरद्वारे मतदान करायचंय की ईव्हीएम द्वारे, भारताला फोडायचंय की जोडायचंय. आपल्याला जोडण्याचं काम करायचंय आणि परिषदेचे कार्यकर्ते, छात्र नेते म्हणून आपल्याला देशाला संघटित करायचं काम करायचंय. त्यानंतर त्यांची दुसरी जी टीका होती ती म्हणजे हेराफेरी करण्यात आली, फ्रॉड करण्यात आले. आयोगाच्या 2023 मार्च मध्ये आलेल्या निकालाप्रमाणे ईव्हीएम मशीनला कुठल्याही पद्धतीची यांत्रिक म्हणजेच वायफाय, ब्लूटूथ किंवा कोणत्याही प्रकारचं कनेक्शन देता येत नाही. ईव्हीएम मशीन म्हणजे एक साधी मशीन आहे की त्या साध्या मशीनद्वारे जसं आपण बारीकपणे व्हिडिओ गेम खेळायचो, ते दगडी खाली यायच्या, त्या इकडे लावायचो इकडे लावायचो, त्या पद्धतीने ईव्हीएम मशीन आहे आणि त्यामध्ये फ्रॉड केले जातात. ही गोष्ट जरा खटकतेच. आणि त्यावरती आयोगाने निर्णय दिलाय 2023 मार्च की ईव्हीएम कुठल्याही पद्धतीने कधीही कुठेही हॅक केला जाऊ शकत नाही. आज आपला भारत विश्वगुरू बनण्याच्या मार्गावर पुढे जात आहे. या मार्गावर पुढे जात असताना आपली जी भारतातली युवा शक्ती जी आहे ही देशातली नाही तर सर्व जगातली ही सर्वात मोठी युवा शक्ती आहे. ही सर्वात मोठी युवा शक्ती असताना पण आज आपले युवक नोकरीच्या मागे पळत आहेत. आज ती वेळ आलेली आहे. आपल्याला ही मानसिकता बदलावी लागेल. नोकरीच्या मागे न पळता आपल्याला स्वयंरोजगाराच्या मार्गावर चालण्याची वेळ आलेली आहे. स्वयंरोजगार हा केवळ एक पर्याय नाही आहे, तो स्वाभिमानाने जगण्याचा एक मार्ग आहे. तसेच इतरांनाही नोकरी उत्पन्न करून देण्याचा पण एक मार्ग आहे. आज आपण गोव्यात पाहिले तर सरकारद्वारे विविध प्रकारच्या योजना आहेत. स्वयंसहायता गट महिलांसाठी असेल, युवकांसाठी स्वयंपूर्ण गोय, तसेच आत्मनिर्भर भारत या विविध प्रकारच्या योजना आहेत. या योजना आणि उपक्रमांचा उद्देश एकच आहे, तो की समाजातील प्रत्येक गटाला सक्षम बनवणे आणि स्वावलंबन मार्ग दाखवणे हाच आहे. आज आपण आपल्या कोकणात पाहिलं तर एका दिशेने पश्चिम घाट तर दुसऱ्या दिशेने समुद्रतट आहे, ज्यांच्यामुळे आपल्या युवकांना विविध प्रकारचे व्यवसाय करण्याची संधी भेटते. डेअरी फार्मिंगपासून इंटरलँड टुरिझमपर्यंत सरकारच्या योजनेच्या मदतीने आपला युवक विविध प्रकारचे व्यवसाय करू शकतो. त्यामध्ये सुद्धा आम्हाला एक अपारंपरिक मार्ग शोधायला हवे. जसे दूध फक्त बॉटलमध्ये पॅक करून न विकता त्याची ब्रँडिंग, मार्केटिंग करून व पॅकेजिंग करून आपण त्याचा जास्त फायदा घेऊ शकतो. भारताचं वर्णन केलं. या अशा पवित्र भारत देशाला सर्वात आधी हिंसाचाराच्या विरोधात लढावं लागलं आणि त्याच्यानंतर खोट्या विमर्शांच्या विरोधात लढाई लढावी लागली. आणि अशाच खोट्या विमर्शांनी या भारत देशाला तोडण्याचा प्रयत्न केला गेला. जेव्हा मुंबईत आतंकवादी हल्ला केला गेला त्यावेळी भगवा आतंकवाद म्हणत कुठेतरी हिंदूंना बदनाम करण्यासाठी भगवा आतंकवाद हा एक विमर्श वापरला गेला. आणि हा विमर्श स्थापित करण्याचा प्रयत्न काही राजकीय नेत्यांनी स्वतःच्या राजकीय लोभापायी केला.
2016 मध्ये जेव्हा अफजल गुरुला फाशी झाली त्यावेळी ज्या आतंकवाद्याने आपलं संविधान आणि लोकशाहीचं मंदिर असणाऱ्या संसदेवर हल्ला केला, आपले सुरक्षा रक्षक व आपल्या निष्पाप नागरिकांचं जीव घेतलं, त्या अफजल खानाच्या फाशीच्या विरोधात जेव्हा अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है असे म्हणत भारतीय न्यायव्यवस्थेच्या विरोधात उभं राहणाऱ्या ज्युडिशियल किलिंग या विमर्शाच्या विरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी संघर्ष करत प्रसंगी लाठ्या झेलत त्या खोट्या विमर्शाचा परास्त केला. याच प्रकारे मोरवी येथील एका अभियांत्रिकी महाविद्यालयातील मेसमध्ये चांगलं जेवण मिळत नाही, निकृष्ट दर्जाचं जेवण मिळतं, याच्या विरोधात जेव्हा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते तिथे आंदोलन करत होते आणि तेव्हा आंदोलन करताना लक्षात आलं की निकृष्ट दर्जाचं जेवण मिळतं कारण निकृष्ट दर्जाचं राशन मिळतं आणि जेव्हा निकृष्ट दर्जाचं राशन का मिळतं याची चाचपणी केली गेली तेव्हा लक्षात आलं की कुठे ना कुठेतरी भ्रष्टाचारी सरकार, भ्रष्ट राशन व्यवस्था कुठे ना कुठेतरी एक निकृष्ट दर्जाचं राशन पुरवलं जातंय. आणि या अभियांत्रिकी महाविद्यालयात उभारलेलं हे आंदोलन पुढे नवनिर्माण आंदोलन म्हणून स्थापित झालं आणि तत्कालीन काँग्रेस सरकारला राजीनामा देण्यास भाग पडलं. या आंदोलनाच्या माध्यमातून भाजपच्या कार्यकर्त्यांनी जब जब छात्र बोला है राज सिंहासन डोला है हा आपला विमर्श कायम ठेवला. पॉझिटिव्हली एक्सेप्ट करणं. आपण आपला कोकण हा समृद्ध आहेच, पण विकसित करण्यासाठी इको टुरिझम किंवा स्वयंरोजगार तयार करणं ही आपली जबाबदारी आहे. माझी सिंधुदुर्गवासियांना एक विनंती आहे की आपली जागा न विकता आपली जागा परक्यांका विकू नका. आपण विकतलो परक्यांका आणि आपण कधी या जागेवरून परके जातो आपला कळाचा सुद्धा नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की आपली जागा न विकता इथे स्वयंरोजगार तयार करा, व्यवसाय तयार करा. आंबा, फणस, नारळ आहे, सुपारी आहे, कोकम आहे, अशा ज्या आपल्याकडे नैसर्गिक साधन संपत्ती आहे त्याचा वापर करून व्यवसाय करणं किंवा स्वयंरोजगार तयार करणं हे आपली जबाबदारी आहे, आपल्या तरुणांची जबाबदारी आहे. आणि सरकारला पण विनंती करते की एवढा 720 किलोमीटर लांबीचा जो आम्हाला समुद्रकिनारा लाभलेला आहे तर नवीन नवीन मत्स्य प्रकल्प सुरू करणं, बंदराच्या विकासासाठी प्रयत्न करणं हे आम्हाला अपेक्षित आहे. आणि एक विद्यार्थी म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण जेव्हा शिकतो तर त्या शिक्षणाचा वापर आपण ज्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्यासाठी करावा. एक मी 2 ओळी सांगून माझं भाषण संपवते. जमलेल्या सगळ्या आपल्या कोकणातल्या आलेल्या कानाकोपऱ्यातनं आलेल्या ह्या छात्रशक्ती आणि सिंधुदुर्गवासी यांना मी प्रश्न विचारतो की आज आपण जे शिक्षण घेत आहोत, आज आपला ही शिक्षण प्रणाली ही कुठे जात आहे? समाजामध्ये एक शिक्षणाच्या विषयामध्ये एक संभ्रम काही समाजकंटकातून, समाज माध्यमातून पसरवला जातो. या समाज माध्यमातून आज आपण पाहू शकता की आपली जी शिक्षण प्रणाली आहे ह्याच्यामध्ये किती घोळ आहे. एक सामान्य घरातला आलेला विद्यार्थी, मेयारिका विद्यार्थी ज्याच्या घरी एखादी अगर त्याची फी पण अगर डेव्हलपमेंट फी किंवा अन्य फी ह्याच्या नावाने जे आज जे प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्स असतील, कोचिंग क्लासेस असतील, हे जे आज लूट मटवत आहेत, त्यांची जी लूट चालू आहे, अगर ती फी वाढते तर आपल्याला आपल्या आई बाबा आपले पोट कापून ती आपल्याला आपले शिक्षण जे आहे ते आपलं शिक्षण पूर्ण करत असतात. आजच्या विद्यार्थ्याची गरज काय आहे? तर आजच्या विद्यार्थ्याला एका नोकरीची गरज आहे. पण आजचे जे उद्योगक आहेत किंवा जे आज इंडस्ट्रीज आहेत त्यांना एक स्किल बेस्ड जो काय म्हणता येईल की एक जो त्यांचा जो एक एम्प्लॉई असेल त्याची त्यांना स्किल बेस्ड एम्प्लॉईची गरज आहे. पण आपण पाहू शकता की आपली जी शिक्षण प्रणाली आहे आज ही आमच्या कोकणा भागामध्ये फक्त BA, BCom, BSc हेच शिक्षण आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना सांगतो की हे शिक्षण करा. नाहीतर नोकरी करायची जायची तर म्हटलं काय करायचं, तर एखादी सरकारी नोकरी किंवा डॉक्टर, इंजिनियर एवढाच आपल्याला माहिती आहे. याच्या व्यतिरिक्त आज आपली जे शिक्षण प्रणालीमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नी जे आपल्याला स्किल बेस्ड एज्युकेशनसाठी जे काम केलेलं आहे त्या विषयामध्ये आज आमच्या कोकणामध्ये जागरूकता नाही. आज आम्ही जेव्हा म्हणतो की आमचा विद्यार्थी हा जेव्हा पूर्ण कोकण पट्टीतनं येतो, गावागावातनं येतो, शहरपट्ट्यामध्ये शिकायला येतो, तेव्हा त्याला ह्या शिक्षण प्रणाली हे जे शैक्षणिक संस्था आहेत हे त्याला काय करतात ते त्याला लुटतात. मी या सगळ्या शैक्षणिक संस्थांना सांगू इच्छित आहे
की हे जे मनमानी त्यांचा कारभार सुरू आहे हे चालणार नाही. ही आज जमलेली ही सगळी तमाम छात्र शक्ती हे त्याच्या आंदोलनासाठी त्यांच्यासाठी नेहमी उभी आहे. त्यांच्या कुठच्याही प्रश्न, त्यांच्या कॉलेजमधल्या एक छोट्या छोट्या गोष्टी, काही अडचणी आल्या त्यांच्यासाठी ही विद्यार्थी परिषदेची ही छात्र शक्ती मुंबईपासून ते खाली गोव्यापर्यंत ही उभी राहणार आणि नेहमी उभी राहिलेली आहे. आपल्याला माहिती आहे आपली जी शिक्षा प्रणाली आहे ती आज काय करते. आपल्याला नोकर किंवा नोकरदार बनवण्याचं काम करते असं मला म्हणणं आहे. आज आपली शिक्षण प्रणाली आपल्याला एक नोकर बनवण्याचं काम करते, पण आपली ही शिक्षा प्रणाली जी आपली गुरु शिष्य परंपरा असलेल्या हा भारतभूमी याच्यामध्ये आपली जी शिक्षा प्रणाली होती ती ज्ञान देण्याचं काम करायची. एक चारित्र्य निर्माण करण्याचं काम ही आपली शिक्षा प्रणाली करायची. पण आज आपण पाहू शकता की आज हे सगळे जे सत्ताधारी आहेत किंवा जे आज बाजारीकरण जे शिक्षणाचं चालू आहे याच्या माध्यमातून आज आपली जी शिक्षा आहे ती एक आपलं ज्ञान देण्याची नसून तर एक काय म्हणता येईल की एक माहिती देण्याचे एक साधन राहिलेलं आहे. आजचा विद्यार्थी काय विचार करतो, मी शिक्षण का घ्यावं, तर एक चांगली नोकरी भेटावी, एक काहीतरी करावं. अगदी मान्य आहे आपलं घर आपलं सगळं कुटुंब सांभाळायचं आहे, पण आपली शिक्षा ही आपले फक्त नोकरी करण्यासाठी नसून तर आपल्याला आपलं चांगलं नागरिक, देशाचं एक चांगलं नागरिक घडवण्याचं काम करण्यासाठी असली पाहिजे. एक चारित्र्य निर्माण करण्याचं काम ही आपली शिक्षा प्रणाली करू शकते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.